नमस्कार, मी नेहा जाधव मुंबईहून. मी DNA वाईज परचेस केलेलं आहे माझ्या फॅमिलीतील पूर्ण 7 मेंबर्ससाठी, कारण त्याच्यातून मला आपली लाईफस्टाईल आणि अनुवंशिक जे काही जेनेटिक आजार येतात त्याची संभाव्यता कळते. तर माझ्या माहेरी डायबिटिक आणि हार्टचा आणि माझ्या सासरी कॅन्सर पेशंट आहेत. 21 ऑक्टोबर 2018 ज्यावेळेला DNA वाईजचं चेकअप केलं त्यावेळेला माझ्या मुलीचं वय 11 वर्ष आणि वजन 75 किलो होतं. ज्याचा प्रॉब्लेम असा होता की ती लहानपणापासून गुडगुडीत होती, तेव्हा ते चांगलं वाटायचं, पण सर्टन एज नंतर ते थोडंसं घातक व्हायला लागलं. त्याच्यामुळे तिला आम्ही जिम मास्टर आणि प्रीटी स्लिम या दोघांच्या आडाव्याने आम्ही तिचा एक डायट फॉलो केला होता की त्या डायटमध्ये भात कधीच तिला द्यायचा नव्हता, फक्त चपात्या आणि बाकी गोष्टी तेलकट तुपकट द्यायचं नव्हतं. ते आम्हाला DNA वाईज मधून हेच कळलं की तिला ग्लुटोन सेन्सिटिव्हिटी असल्यामुळे तिच्या चपात्या मी बंद केल्या आणि आज मार्चपासून आत्तापर्यंत तिचं 4 ते 5 महिन्यांमध्ये जवळजवळ 8 किलो वजन कोणताही डाएट फॉलो न करता फक्त चपाती बंद केल्यामुळे झालेलं आहे. आणि DNA वाईजचा फायदा सर्वांना झालेला आहे. सगळ्यांचा खाण्यापिण्याच्या पद्धती चेंज झालेल्या आहेत. सगळ्यांचं रोजचं एक्सरसाईज कसं काय खायचं काय नाही खायचं कोणतं एक्सरसाईज करायचं या सगळ्या गोष्टी बदललेल्या आहेत. आज पाहायला गेलं तर माझी फॅमिली DNA वाईज फॅमिली आहे आणि त्याच्यामुळे ती आज हेल्दी फॅमिली आहे. माझ्या मुलीला स्वतःला ती आज तिने काय खायचं काय नाही खायचं कसं हेल्दी राहते हे तिचं तिला फॉलो होत आहे. तिच्या स्कूलमध्ये सगळ्यांना सांगते की मी आज DNA वाईज केल्यामुळे मला माझी लाईफस्टाईल कशी येते माहिती आहे. त्याच्यामुळे ती तिच्या मैत्रिणींना प्रिफर करते की माझ्या आईबाबांनी केलं आहे, तुम्ही तुमच्या आईबाबांकडून ते सजेस्ट करून घ्या. थँक्यू.